बाथरूमच्या टाईल्सवर उडणाऱ्या पाण्याच्या शिंतोड्यांमुळे किंवा त्याच्यावर राहणाऱ्या त्या ओलसरपणामुळे तुमच्याही बाथरूममध्ये जर का असे बारीक काळे शेवाळे किंवा हे राखाडी रंगाचे पॅचेस येत असतील तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे त्याच्यासाठी एक मोठा रामबाण उपाय। चला तर बघूया काय आहे हे। यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा बादली भरून पाणी। ह्यात आपण टाकणार आहोत हे 1 पॅकेट सायट्रिक ॲसिडचं। हे तुम्हाला कुठच्याही जवळपासच्या किराणाच्या दुकानामध्ये मिळून जाईल। हे 1 पॅकेट मला 10 रुपयाला मिळाले। प्रमाणामध्ये साधारण हे 2 चमचे असेल आणि हे संपूर्ण पॅकेट मी या पाण्यात टाकते। त्यानंतर तुम्ही घरात जेही डिटर्जंट पावडर वापरत असाल ते तुम्हाला यात 2 चमचे टाकायचे आहे। डिटर्जंट पावडर त्यात टाकून छान त्या पाण्याला ढवळून घ्या। त्यानंतर ह्यात जाईल 2 चमचे विम लिक्विड। तुमच्याकडे जर का विम लिक्विड नसेल तर 2 चमचे लिंबाचा रसही चालू शकतो। नेक्स्ट ह्याच्यात टाकूया 2 चमचे मीठ। घरी जेवणासाठी कोणतेही मीठ वापरत असाल ते यासाठी चालून जाईल। आता सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा घटक तो म्हणजे बेकिंग सोडा। हो, हा बेकिंग सोडा टाकल्यानंतर हे पाणी बऱ्यापैकी ॲक्टिवेट होईल आणि ह्या पाण्याला संपूर्णपणे छान मिसळायचे आहे। हे बनवलेले सोल्यूशन छान मिक्स केल्यानंतर आपल्याकडे असणाऱ्या एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये हे सोल्यूशन आपण भरून घ्यायचं आहे। बेकिंग सोडा घातल्यानंतर ही प्रोसेस फार फास्ट करायची आहे कारण की तोपर्यंत पाणी हे संपूर्णपणे ॲक्टिवेट झालेलं असतं आणि आपल्याला सोड्याच्या रिॲक्शन्स ह्या भिंतींवर हव्या आहेत। हे बघा, एकदा जवळून बघून घ्या या टाईल्सला किती तो राब बसलेला आहे आणि छोटं छोटं शेवाळं ह्याच्यात काळ्या रंगाचं जमा झालेलं आहे। हे स्प्रे बॉटलमध्ये भरलेलं सोल्यूशन जे काही अफेक्टेड एरियाज आहेत तिथे ते स्प्रे करून घ्यावं। सगळीकडे स्प्रे करून झाल्यानंतर त्याला मी तसंच 5 मिनिटं ठेवून देते। हे घासायला इथे मी घेतलाय हा लाल रंगाचा स्कॉच ब्राईट। हा हिरव्या रंगाच्या स्कॉच ब्राईटपेक्षा जरा जाडसर असतो आणि ह्याच्यात ग्रिपही खूप थिक असते। हा जर का तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे अवेलेबल असणाऱ्या कोणत्याही स्कॉच ब्राईटने तुम्ही ह्या भिंतीला घासायला सुरुवात करू शकता। मुळातच हे सोल्यूशन इतकं इफेक्टिव्ह आहे की तुम्ही बघू शकता मी ते स्कॉच ब्राईट नीट पकडलंही नाही आहे। फक्त 2 बोटांमध्ये आणि भिंतीच्या गॅपमध्ये त्याला मी हॉरिझॉन्टली आणि व्हर्टिकली फिरवते आहे। खूप जोर लावून घासण्याची किंवा मेहनत करण्याची ह्या सोल्यूशनमुळे गरजच पडत नाही। सगळे अफेक्टेड कोपरे मी व्यवस्थित घासून घेतले आणि या पाण्याच्या मगने पाणी ओतून मी तुम्हाला दाखवते की कसं हे इफेक्टिव्ह आहे। हे बघा, ही माती कितक्या सहजरित्या निघते आहे। एकूण एक कोपरा आणि ती असलेलं शेवाळं आणि ते डार्क पॅचेस सगळे निघून जातात। हे साफ झाल्यानंतरचा तुम्हाला मी एक सगळा क्लोजअप व्ह्यू दाखवते। बघा, आहे की नाही हे इफेक्टिव्ह। अजून असे सिंपल सोपे सोल्यूशन जर का तुम्हाला हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। बाय।